एक धक्कादायक बातमी बुलढाण्यामधून आहे. वाळू वाहतुकीला विरोध केला म्हणून वाळू माफियांनी घरात शिरून एका युवकाला विष पाजलं. जळगाव जामोद तालुक्यातल्या गोळेगावमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सूरज पांडे असं विष पाजण्यात आलेल्या युवकाचं नाव असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं कळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा जणांविरोधात गुन्ह्याची नोंद केली आहे. संजय महाजन आपल्या सोबत आहे. संजय, त्या मुलाची प्रकृती कशी आहे आणि काय नेमकी घटना घडली? नक्कीच नंदा, जळगाव जामोद तालुक्यातील गोळेगाव हे पूर्णा नदीच्या काठावरील गाव आहे. या पूर्णा नदीच्या पूर्णा नदीतून अवैधरित्या रेती वाहतूक होत होती. गोळेगाव येथील सूरज पांडे या युवकाचं नाव असून त्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. या सूरज पांडेच्या घरासमोरून अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर्स आणि मिनी ट्रक्स हे जात होते, त्यामुळे त्याच्या घरात धूळ उडत होती अशी तक्रार या युवकाने केली होती. या युवकाने तक्रार केली होती आणि त्याच्या घरासमोरून रेती वाहतुकीला विरोध केल्याने गोळेगावातील 3 लोकांनी या युवकाला घरात पकडून त्याला विष पाजलं बळजबरी. या मुलाची प्रकृती सध्या गंभीर आहे आणि त्याला खामगाव येथील सामान्य रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात भरती केलंय. पोलिसांनी या प्रकरणी 3 लोकांविरुद्ध हत्येचा प्रयत्न करणे या कलमानुसार गुन्हा दाखल केलाय आणि अधिक तपास जळगाव जामोद पोलीस करीत आहेत. संजय, धन्यवाद या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.